त्रिपुरासुरैसा कोपे शिवशंकराला टोपे पुत्र गणपती गणपती। नमस्कार, मी दीपा अन्नपूर्णामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे इलायची केसर फ्लेवर खव्याचे मोदक। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 कप खवा घेतलाय, पॅन गरम करायला ठेवले। मी ह्याच्यावर थोडंसं पॅन गरम झाल्यानंतर मी हा खवा व्यवस्थित परतून घेणार आहे। गॅस एकदम बारीक ठेवायचा। आता कढई पॅन आपलं गरम झालेलं आहे। परतून घेते चांगलं। हे चांगलं परतून घेणार आहे। हे आपलं बऱ्यापैकी खवा परतत आलेला आहे, तुम्ही बघू शकता। तर ह्याच्यामध्ये मी आता साखर घालून घेणार आहे। पिठी साखर घेतली मी 1 कप खव्यासाठी अर्धा कप पिठी साखर यात मिक्स करून घेते मी। तर आता ह्या टायमाला का घालायची, कारण साखरेचं पण थोडंसं पाणी होईल, तर ते पण आपल्याला परतून घेतलं पाहिजे आणि त्यात मिक्स करून घेईल गरम ह्याच्यात छान। ते व्यवस्थित मिक्स करून घेते। इथे मी 1 चमचा केसर इलायची अर्क घालते आणि फ्लेवर छान येईल आपल्या मोदकाला। मिक्स करून घेते आणि याने कलर पण येणार आपल्याला। बंद करून घेते, मिक्स करते त्याच्यात। केसर इलायची फ्लेवरचे मोदक बनवणार आहे माव्याचे। मिक्स करते मी। आपलं खवा व्यवस्थित परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता। तसं चिकटत नाहीये, अशी गोळी बनते। हे आपला खवा तयार आहे। मी याला नंतर थोडंसं थंड होऊन मग त्याचे साच्यामध्ये मोदक बनवून घेणार आहे, नंतर दाखवते तुम्हाला। ते माझं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे मिश्रण। मी त्याच्यात मी हे ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे। मी ते आपल्याला लागते मोदकाला। त्याच्यावर मी खवा टाकून घेणार। मी बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले मी करून। भरून घेते सारण। पण साचा बंद केल्यानंतर ते एक्स्ट्राचं आहे ते निघूनच येणार आहे। मी खव्याचे मोदक हे साच्यामध्येच व्यवस्थित होतात, हाताने का आपण बनवू शकत नाही। तर मी हे बंद करून घेते। हे प्रेस करायचं, असं दाबायचं, मग व्यवस्थित आपल्या मोदकाचा आकार येईल। आणि हे साईडने असं काढून घ्यायचं त्याचं बाहेर आलेलं मिश्रण। ते आतमध्ये प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आतमधल्या मोदकाला पण चांगला आकार येईल। ह्यात तूप किंवा काही साच्याला लावायची काही गरज नाही, पण ह्याच्यात ऑलरेडी होतं खव्याचं आपलं तूप निघतं। पाहू शकता मोदक किती मस्त तयार झालं। साईडचं जे आहे एक्स्ट्रा काढून घेतले। हे ड्रायफ्रूट पण त्याला व्यवस्थित लागले। अजून एक दाखवते तुम्हाला बनवून। खव्याचे मोदक पहिलाच ते गणपतीचा आहे म्हणून मी खव्याचे मोदक बनवले। मी आता हे 10 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे। रोज एक रेसिपी मोदकाची टाकणार आहे। उद्या गणपती आहे त्यामुळे मी आजच करून ठेवते, सकाळी घाईमध्ये होत नाही ना, आत्ताच बनवते मी। असं प्रेस करायचं, म्हणजे मग त्याच्या ते कळ्या त्याच्यावर व्यवस्थित येत उमटल्या जातील। याच प्रकारे सगळे बाकीचे मोदक करून घे। आपले मोदक तयार आहेत। 1 कप खव्यामध्ये 14 मोदक झालेत। तुम्हाला जर 21 करायचे असतील तर अजून अर्धा कप
खवा मिक्स करायला लागणार आहे. मला 21 करायचे आहेत, त्यामुळे मी अर्धा कप खव्याचे अजून बनवणार आहे. ते तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गणपती बाप्पांचे आवडते मोदक. गणपतीसाठी या 10 दिवसात तुम्ही कधीही करू शकता. कसे वाटले मोदक ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि बाय. त्रिपुरा सुरेसा कोपे शिवशंकर